काय हयत नाही ते सुरमई धक्का भरलाय. सुरमई कोण तांबोशी बघतोय पण त्याची तांबोशी हाय. पैसे किती 1800 आणि 1900 रुपये काय घेणार. बॉलर खातस तू. हो म्हणजे काही थोडी बारीक घरा मग करतील तुझे ते काय घरात करतील. नरम आहे ना ते. वस्कारू खाशील काय कालची काय बोलत मला लक्षात नाही नाही काहीतरी काय बोल. तिकडे दोन नाही करता येत. कानाचं रोल करूयाचं बघ कसे आहेत ते मोठे मध्ये. तो बघ आता कसे कशी आखून होशील. दारा आणला तिने 400 रुपयाचा. 400 रुपये दारा घेतला. पुष्का असेल. पुष्काच आहे ते सोडतय त्याला. हाय कुठं पलाला तो इथं इकडचं मी बघितलं. हो तिथं बघितलं. देणाऱ्याने पण असं नाही. दो फ्राई के लिए खालन के लिए ये अभी कहाँ है अंदर मार्केट में. अभी कहाँ से फिटिंग व्यवस्थित कर. साईडने कट बीट चांगलं कर. एक तर द्यायचं सगळा 2 नंबरवाला आहे. सगळे वाट लावून टाकेल नाही. हा एक माझा एक जरा हे बघ हे 2 पीस आहे का राहायला बनव. पातळ नको थोडी जाड कर. हे ना कालवून करायचं आणि त्याची बारीक बारीक पीस. हे टुकली भेटावं. ते रावस कुठं कानायचं. वाश येतो का बरोबर. गावडीचा वाश येतो बरोबर. वाश येतो का गावडीचा वाश येतो का फक्त बघ ना. शोधून आलो आतून नाव मग नाही ना ते पाठच. फ्रायचे पीस आहे ना मिडियम साईज ना करून थोडे सिंपल जाड कर आणि ते कालवून करायचं. थोडी अजिबात कालवणाला याचं कालवून करायचं. खायला कर 2 खायला आणि याचं आपलं कालवून करायचं. अशा हिशोबाने बनव. काय मग हां कालवणाला ठेवते. फोन केले
गेलाय माणसानं तिथे फोन कुठे तर ते माणसानं फोन केले तिने त्या दोन बाहेर ₹400 दारा येणार शक्य आहे काय मध्ये टाकून दे आता